नमस्कार. माझं नाव डॉक्टर संदीप आनंद भेंडवडेकर आहे. मी मंगलमूर्ती हॉस्पिटल, चारकोप गोराई मालवणी इकडे एक फिजिशियन आणि डायबेटॉलॉजिस्ट म्हणून कार्यरत आहे. आज मी तुमच्यासमोर एका महत्त्वाच्या विषयावर बोलण्यासाठी आलेलो आहे. जर आता आपण बघत आहोत पावसाळा सुरू झालेला आहे आणि पावसाळ्याबरोबर येतो आपला सर्वात महत्त्वाचं लक्षण असणारं खोकला. तर आपण या खोकल्याबद्दल आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. त्यामध्ये आपण सर्वात महत्त्वाचे बघणार आहोत, की ॲलर्जिक खोकला म्हणजे काय? त्याचे सामान्य कारणे आणि प्रतिबंध. तर त्यावर आपण आता सध्या आपण बोलणार आहोत आणि त्यावर आपण डिस्कशन करू. तर आपण सर्वात प्रथम बघूया, की ॲलर्जिक खोकला त्याचे सामान्य कारणे आणि प्रतिबंध. तर प्रस्तावना हीच आहे, की ॲलर्जिक म्हटलं, की बहुतेक लोक फक्त शिंका, डोळ्यात खाज, पुरळ किंवा वाहणारे नाक आठवतात. पण दीर्घकाळ टिकणारा खोकला सुद्धा ॲलर्जीचं लक्षण असू शकतो. हे फारच कमी लोकांना माहिती असतं. बराच वेळ खोकला सुरू असेल आणि ताप नसेल, तर तो सर्दीचा नसून ॲलर्जी असण्याची शक्यता जास्त असते. प्राणी कोंडा, पुरागण म्हणजे पोलन, बुरशी हे सामान्य ॲलर्जीजन्य घटक जे आहेत, ते श्वसन मार्गावर परिणाम करून खोकला निर्माण करतात. आता ॲलर्जी म्हणजे काय? तर तुमच्या रोगप्रतिकारक यंत्रणा जेव्हा सामान्य पण निरुपद्रवी पदार्थ जसे पोलन किंवा अन्न ला धोका समजते, तेव्हा शरीर त्याला लढा देण्यासाठी हिस्टॅमिन सारख्या रसायनाची निर्मिती करते. ही रसायने श्वसन मार्गात सूज निर्माण करतात, ज्यामुळे घसा खवखवतो, नाक बंद होते आणि खोकला सुरू होतो. आता श्वसन मार्गातील ॲलर्जिक परिणाम म्हणजे काय? तर आपण एक भाग घेऊया आणि त्याच्या लक्षणे आणि प्रतिक्रिया बघूया. तर भाग म्हटला तर वरचा भाग आणि खालचा भाग. आता वरचा भाग म्हणजे नाक आणि घसा आणि खालचा भाग म्हणजे फुफ्फुसे आपले लंग्स. तर त्यामध्ये लक्षण दिसणारी कारणं आणि आपली प्रतिक्रिया काय असते ते बघूया. तर वरचा भाग आपण जर बघितला तर नाक आणि घसा आहे. तर नाक आणि घसामध्ये ॲलर्जिक रायनायटिस, कोरडा खोकला, ड्राय कफ, शिंका, नाक वाहणे आणि पोस्ट नेझल ड्रिप म्हणजे नाकामार्गे येणारं ते सिक्रिशन आहे किंवा जे पाणी आहे ते घशात अडकतं. दुसरं प्रमाण म्हणजे खालचा भाग म्हणजे फुफ्फुस म्हणजे ॲलर्जिक दमा, छातीत घुसमट, सास लागणे, आवाज करत श्वास घेणे. जर खोकल्यासोबत सास लागणे किंवा छातीत जडपणा जाणवत असेल, तर त्वरित डॉक्टरांकडे जाऊन त्याची तपासणी करणं खूपच आवश्यक आहे. तर आपण लक्षणांची आता ओळख करून घेऊया, की या ॲलर्जिक खोकल्यामध्ये कसली लक्षणं जास्ती करून आढळतात. तर सतत कोरडा, खवखवणारा खोकला, विशिष्ट ठिकाणी किंवा ऋतू बदलल्यावर खोकला वाढणे, ताप, अंगदुखी नसणे, जे सर्दीमध्ये सामान्य असते, शिंका, नाक बंद, डोळ्यातून पाणी हे सगळे ॲलर्जीचे ठळक संकेत. ॲलर्जी खोकल्यात पानसट स्वरूपाच्या लक्षणांचा अनुभव येतो. म्हणजे शरीरात वेदना किंवा ताप येत नाही. हे सर्वात महत्त्वाचं लक्षण आहे. आता ॲलर्जीचे प्रमुख ट्रिगर बघूया आपण, की काय काय ट्रिगर आहेत ते ॲलर्जीचे, की ज्याच्यामध्ये ट्रिगर केल्याने आपल्याला ॲलर्जीचा त्रास होतो. तर सर्वात प्रथम ट्रिगर बघूया आपण तो म्हणजे प्राणीकोंडा. तर प्राणीकोंड्यामध्ये जे येतात ते मुख्य प्रवाहात येणारे प्राणी म्हणजे मांजर, कुत्रा, पक्षी त्यांच्या त्वचेवरील सूक्ष्म कण हवेत उडतात व श्वासावाटे शरीरात जातात. दुसरं म्हणजे धूळ किडे म्हणजे गादी, कार्पेट, पडदे ह्यामध्ये राहतात आणि मृत त्वचेवर पण ते पोषण घेतात. परागकण म्हणजे आपण पूर्वी म्हटलं जसं पोलन, तर झाडं हवेत परागकण सोडतात. श्वासावाटे शरीरात गेले की ॲलर्जी निर्माण होते. बुरशी, दमट, आर्द्र जागांमध्ये वाढते. बाथरूम, बेसमेंट, पानांचा ढीग, अन्न ॲलर्जी, दूध, शेंगदाणे, अंडी, शंखमुद्र मुद्रवी पदार्थ म्हणजे शेलफिश. तर हे प्रत्येकाचं वेगवेगळं आहे. कुणाकुणाला कुठल्याही गोष्टीची ॲलर्जी असू शकते. औषधी प्रतिक्रिया म्हणजे पेनिसिलिन व एस इनिबिटर्स म्हणजे जे आपल्याला बीपीमध्ये जास्त करून उपयोग करतो. सारख्या औषधामुळे पण खोकला येऊ शकतो. तर ॲलर्जी, खोकला आणि सर्दी कसे ओळखायचे? म्हणजे दोघांमध्ये काय डिफरन्स आहे? त्या दोघांमध्ये काय आहे समांतर किंवा काय त्याच्यामध्ये वेगळेपण आहे ते आपण बघूया. तर ॲलर्जी, खोकला आणि सर्दी. तर घटक कारण म्हणजे ॲलर्जी खोकलामध्ये वातावरणातील ॲलर्जन आणि सर्दी म्हणजे व्हायरस. कालावधी म्हणजे ॲलर्जी खोकलामध्ये ॲलर्जन असेल तर चालू राहतो आणि सर्दी असेल तर 7 ते 14 दिवसात तरी कमीत कमी तो बरा होतो. ताप किंवा दुखणे जे असते ते ॲलर्जी खोकल्यामध्ये अजिबात नसते, पण सर्दीमध्ये असते. आणि डोळे आणि शिंका जे आहेत, त्याने डोळ्यामध्ये खाज येते ॲलर्जी खोकल्यामध्ये आणि शिंका वगैरे पाणी वगैरे येते. पण सर्दीमध्ये क्वचितच डोळे किंवा शिंका वगैरे येतं. जर तुमचा खोकला ऋतू बदलत असेल, तर तो ॲलर्जिक असण्याची शक्यता जास्त असते. तर डॉक्टरांकडे कधी जाऊ आपण ॲलर्जी खोकल्यांसाठी? तर खोकला जर खूप काळ चालू असेल, श्वास घेणं कठीण वाटत असेल किंवा चेहरा सुजलेला असेल, तर तातडीने डॉक्टरांचा सल्ला घ्या. अत्यंत तीव्र प्रतिक्रिया म्हणजे ज्याला आम्ही एनाफायलॅक्सिस असं म्हणतो, की ते असू शकते. त्यासाठी तातडीचा उपचार करणं खूपच आवश्यक असतं. व्हॉट इज निदान प्रतिक्रिया? तर निदान प्रक्रिया म्हणजे काय? तर लक्षणाची तपासणी करणे. तो खोकला कधी होतो? काय वाढतो? कधी वाढतो? आणखी कोणती लक्षणे आहेत? दुसरं म्हणजे त्वचांची
त्वचाची चाचणी म्हणजे त्वचांची चाचणी म्हणतो आम्ही, स्किन टेस्ट म्हणतो. त्वचेमध्ये सूक्ष्म ॲलर्जन टाकून प्रतिक्रिया पाहणे, रक्त तपासणी म्हणजे विशिष्ट अँटीबॉडी तपासणं आणि श्वास चाचणी म्हणजे स्पायरोमेट्री. त्याच्यामध्ये दमा असल्यास फुफ्फुसांची क्षमता मोजली जाते. दुसरं म्हणजे आता उपचार. आता उपचार काय करणार आपण ॲलर्जी खोकल्यामध्ये? तर एक औषधी आहे, एक घरगुती प्रकार आहे. तर औषधीमध्ये आपण नेहमी बघतो अँटीहिस्टॅमिनिक्स म्हणजे ॲलर्जिक प्रतिक्रिया कमी करतात ते अँटीहिस्टॅमिन. दुसरं म्हणजे डिकंजेस्टंट म्हणजे नाकातील बंद वाट जे असतात त्यांना उघडतात. तिसरं म्हणजे नासिक म्हणजे नेझल स्टेरॉइड्स म्हणजे जवळ-जवळ ते जळजळ वगैरे खूप कसं कमी करतात. कफ सप्रेसंट्स म्हणजे खोकला तात्पुरतं थांबवतात. दुसरं म्हणजे इम्युनोथेरपी आता नवीन आलेलं हे ट्रीटमेंट त्याच्यामध्ये दीर्घकालीन ॲलर्जन विरोधी उपचार केले जातात. आणि दुसरं म्हणजे कशासाठी गोळ्या म्हणजे आपल्या न्यूट्रल अँटिबायोटिक वगैरे किंवा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं गुळण्या करणं म्हणजे खूपच महत्त्वाचं. घरगुती उपायामध्ये काय, तर मध किंवा गरम पाण्यात किंवा चहासोबत घ्यायचं. स्टीम वगैरे गरम शॉवर किंवा ह्युमिडिफायर वापरून घ्यावं. गरम पेय म्हणजे तुळस, चहा, सूप इत्यादी आणि कोमट पाण्याने गार्गल. तर हे सर्व केल्याने आपण ॲलर्जी खोकल्यावर मात करण्याचे आपण समजू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे प्रतिबंधक म्हणजे उपाय आणि कारण. उपाय म्हणजे खिडकी बंद ठेवणे, कारण परागकण टाळण्यासाठी. दुसरं म्हणजे एअर प्युरिफायर म्हणजे घरातील धूळ आणि कोंडा कमी करण्यासाठी हे 2 प्रतिबंधक आपण करू शकतो. आता सर्वात मोठं आणि सर्वात म्हणजे महत्त्वाचं म्हणजे उपाय आणि त्याचं कारण. उपाय म्हणजे प्राणी नियमित अंघोळ करणे, म्हणजे त्याच्या कारणाने कोंडा कमी होतो आणि कोंडा कमी झाला तर ॲलर्जी कफ कमी करायला आपल्याला मदत होते. दुसरं म्हणजे HEPA फिल्टर्स वापरा. HEPA फिल्टर्स वापरा म्हणजे हवेतले ॲलर्जन जे आहे फिल्टर जे आहेत त्याला कमी करण्यात मदत करते. दुसरं म्हणजे धूम्रपान सर्वात महत्त्वाचं. आजच्या घडीमध्ये धूम्रपान टाळणं अत्यंत गरजेचं आहे. आज आपण बघतो सर्वात प्रामुख्याने धूम्रपानच हे सर्व गोष्टींचं जड आहे. त्याच्यामुळे हार्ट अटॅक्सच्या मात्रामध्ये पण वाढ झालेली आहे आणि ॲलर्जी खोकल्यामध्ये पण त्या धूम्रपानामुळेच जास्ती करून त्याचा दुर्भाव वाढलेला आहे. तिसरी गोष्ट म्हणजे बाहेरून आल्यावर अंघोळ म्हणजे त्याचे बाह्य ॲलर्जन आहेत, त्याला आपण दूर ठेवू शकतो. जेणे कारण आपण ॲलर्जी खोकल्यातून आपला स्वतःचा बचाव करू शकतो. तर ह्या प्रकारे आपण ॲलर्जी खोकल्याबद्दल प्रामुख्याने आपण जे निष्कर्ष बघितलेत, त्यामध्ये हेच प्रामुख्याने जाणवतं, की आपण जोपर्यंत ॲलर्जी खोकला आहे, तर ॲलर्जी खोकल्याला आपल्याला समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. हा ऋतूपर्वे आलेला असतो. ऋतू बदल होतात, जेव्हा आपण ग्रीष्म किंवा समर सीझन आपण म्हणतो, ज्याच्यातून आपण आपण हे पावसाळी सीझनमध्ये येतो, पावसाळी सेशनमध्ये येतो. तेव्हा जे ॲलर्जीज तिकडून कॅरी फॉरवर्ड होतात, त्याच्यामध्ये हे ॲलर्जी खोकला व्हायची शक्यता जास्त असते आणि ह्या काळात आपल्याला पावसाळी काळात आपल्याला ॲलर्जी खोकला खूप प्रमाणात वाढतो. आम्ही पण बघतो, आम्ही हॉस्पिटलमध्ये आम्ही जेव्हा प्रॅक्टिस करतो, आम्ही जेव्हा सगळं पेशंट्स लोकांना तपासत असतो, तेव्हा आम्ही बघतो, की जेव्हा हे ऋतू बदलतात, तेव्हा त्यांना त्यांच्या शरीरामध्ये ॲडजस्ट करणं फार कठीण होऊन जातं. त्यामुळे ते हॉस्पिटलमध्ये लगेच डॉक्टरांकडे जाऊन तपासणी करणं अत्यंत गरजेचं असतं. कारण की काही-काही जण ओव्हर द काउंटर मेडिसिन घेतात म्हणजे आपलं केमिस्टकडे जातात, डॉक्टरांकडे न जाता सांगतात, की मला सर्दीची गोळी द्या, मला खोकला झालाय, खोकल्याचं औषध द्या, मला ॲलर्जी झालंय, मला ॲलर्जीचं औषध द्या. पण त्याचा डोस व्यवस्थित असतो की नाही हे माहिती नाही. बरं त्या औषधाने त्यांना बरं वाटतं की नाही तेही माहिती नाही. कधी-कधी अर्धवट ट्रीटमेंट होते. म्हणजे त्याचे सिम्प्टम्स, त्याचे लक्षणं वगैरे तर कमी होतात. पण ते कालांतराने एवढे वाढतात, की त्या पेशंटला नंतर हॉस्पिटलमध्ये आय-सी-यूमध्ये ॲडमिट करायला लागतं. बाहेरचं ऑक्सिजन द्यावं लागतं. त्यामुळे शक्यतो ओव्हर द काउंटर मेडिसिन टाळणं हे खूपच गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाचं कारण आणि सर्वात आता आजच्या जगात सर्वात महत्त्वाचं कारण ज्यामुळे सर्व गोष्टी आपण टाळता येतं त्याचं म्हणजे धूम्रपानमध्ये. धूम्रपान टाळलं तर आपलं जास्ती करून आजार आहेत ते आपण त्याच्यापासून आपण स्वतःला लांब ठेवू शकतो. आणि धूम्रपानामुळे हार्टवर पण प्रेशर पडतं. धूम्रपानामुळे फुफ्फुसावर पण खूप जास्ती दबाव येतो आणि त्याच्यामुळे पण ब्राँकायटिस आणि फुफ्फुसांचे आजार वगैरे लक्षणं खूप जास्ती प्रादुर्भावाने आपल्याला जाणवतं. शक्यतो ॲलर्जी कफमध्ये एवढंच बघायचं, की आपण स्वतः करून मास्क लावणं अत्यंत गरजेचं आहे. कोविडच्या काळात आपण बघितलं, की कोविडच्या काळात सर्व स्तरातील लोकांनी सर्वांनीच मास्क लावून आपण त्या कोविडवर मात केलेली आहे सगळं बघायला गेलं तर. ॲलर्जन पण हाच प्रकार आहे. ॲलर्जनमध्ये सर्वात महत्त्वाचं मी सगळ्या पेशंटला हेच सांगतो, की तुम्ही मास्क वापरा. म्हणजे तुम्हाला सर्दी खोकला पण घरी कोणाला झाला असेल, तर मास्क वापरणं अत्यंत गरजेचं आहे. कारण की आज मी घडीला बघतोय, की एकाच घरातले 4-5 माणसं सर्दी खोकल्याने त्रस्त होऊन माझ्याकडे येतात. कारण की एका माणसाला झालेलं असतं घरात,
तर एका माणसाला घरात झालेला असल्या कारणाने तो मास्क वापरत नाही. तिकडे शिंकत असतो. त्या घराच्या एका बंद वातावरणामध्ये ते शिंकाचं प्रादुर्भाव, ते नोज ड्रॉपलेट्स आम्ही म्हणतो, जे एका एका पेशंटहून दुसरा पेशंट, दुसरा पेशंट, तिसरा पेशंट म्हणून एका घरातले 4 ते 5 पेशंट जे आहेत, ते याच सर्दी, खोकला आणि तापाने त्रस्त होऊन माझ्याकडे येतात. म्हणून मी त्यांना हेच समजवतो, की तुम्ही घरीही तुम्हाला सर्दी, खोकला झाला असेल, ॲलर्जी, कफ असेल, काय असेल, तर तुम्ही कृपया करून मास्क घालणं अत्यंत गरजेचं आहे. मास्क घालण्याने खूप सारी लक्षणे जे आहेत, ते खूप प्रमाणात कमी होतात आणि आपल्यामुळे कुणाला दुसऱ्यांना होऊ नये, ही एक भावना पण खूप चांगली असते, जेणेकरून आजारी पडत नाही. आता आपण शाळेमध्ये आता मुलांमध्ये बघतो, शाळेमध्ये पण तेच आपण आम्ही आम्ही सांगितलेलं आहे, की तुम्ही मुलांनाही मास्क लावण्याचा प्रयत्न करा. आता लहान मुलांना तरी शक्यतो ते करणं फार कठीण आहे. पण कमीत कमी मोठे माणसं तरी टीचर्स तरी स्वतःला जे शिक्षक आहेत, ते शिकवत आहेत, ते तरी स्वतःवर मास्क ठेवून आपण हे करू शकतो आणि मोठी मुलं जे आहेत, ते मास्क लावू शकतात. त्याने तरी मास्क लावणे म्हणजे तो प्रादुर्भाव आपण कमी करता येतो. त्यामुळे ॲलर्जी खोकला जो आहे, तो जेणेकरून प्रत्येकाच्या शरीराच्या आपण इम्युनिटी म्हणतो म्हणजे रोगप्रतिकार शक्ती त्याच्यावर अवलंबून असते. कुणाची प्रतिकार शक्ती किती सक्षम आहे किंवा किती मजबूत आहे, यावर सगळा भाग असतो. म्हणून या घडीला कोविड नंतर सर्वांचं लक्ष ते आपलं स्वतःची रोगप्रतिकार शक्ती कशी वाढवता येईल यावर भर झालेला आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यामध्ये पोषण. म्हणजे आपलं पालेभाज्याचं सेवन, आपलं फळांचं सेवन, चांगलं व्यवस्थित छान जेवण करणं, व्यवस्थित गरम-गरम खाणं, उष्ट किंवा आपलं नासलेलं किंवा ठेवलेलं एका दिवसाच्या आधीचं असं जेवण जेवू नये. जेणेकरून आपली रोगप्रतिकार शक्ती कुठे ढासळता कामा नये. रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी बाजारात खूप सारी औषधं मिळतात, हे करतात. पण ते आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच घेतलेलं बरं. ओव्हर द काउंटर मेडिसिन करून स्वतःच्या शरीराला त्रास देऊ नये. ॲलर्जी खोकल्यामध्ये हे एक सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे एक सगळ्यात महत्त्वाचं आम्ही ट्रीटमेंट किंवा उपाय सांगतो म्हणजे स्टीम इनहेलेशन म्हणजे ह्युमिडिफायर ट्रीटमेंट. आजकाल सगळ्यांकडेच कोव्हिड नंतर ते वेपरायझरची मशीन वगैरे आहे. ते जरी तुम्ही घेऊन स्टीम वगैरे घेतलं, तर त्यावरून आपण ॲलर्जी खोकल्याचं प्रमाण किंवा ती तीव्रता तरी कमीत कमी आपल्याला कमी करायला मदत होते. कारण की ॲलर्जी खोकला जो आहे, तो रात्री जास्त करून जाणवतो. आणि रात्री त्याचा जो प्रादुर्भाव जो आहे ॲलर्जी खोकल्याचा, तो खूप जास्ती प्रमाणात असतो. त्यामुळे रात्री जर आपण ह्युमिडिफायर किंवा वेपरायझरने आपण श्वास घेऊन वगैरे झोपायला गेलो आणि एका अँगलमध्ये झोपणं फार गरजेचं आहे. आपण काय करतो सरळच झोपतो. सरळ झोपल्याने काय होतं पूर्ण खोकला आणि ते जमा होऊन मग आपल्याला आणखी त्रास होतो. आम्ही 45 डिग्री म्हणजे 2-3 उशी वगैरे खाली अ, पाठीच्या मागे घ्यायचं जेणेकरून आपलं जे अँगल जो आहे तो 45 डिग्रीज होतो आणि 45 डिग्रीज अँगल झाल्या कारणाने खोकला वगैरे जास्ती जमा व्हायला मदत होत नाही आणि आपल्याला छान झोप पण लागते. तिसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्यामधील औषधं जे आहेत, ते आम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यातूनच घ्यावे. डॉक्टरांकडे लवकरात लवकर जाणं आणि त्याची तपासणी करणं अत्यंत गरजेचं आहे. एकतर लक्षणं समजून घेणे. दुसरी गोष्ट आपण घरचे जे उपाय करतो, ते उपाय करून झाल्यानंतर समजा आपल्याला वाटलं एका दिवसाने, की आपल्याला फरक नाही वाटत आहे, तर लगेच आपण डॉक्टरांना गाठणं अत्यंत गरजेचं आहे. ते आपण दरवर्षी बघतो, आपण हे व्हायरस जे आहे, ते इन्फ्लुएन्झा व्हायरस म्हणा किंवा आणखी कुठले व्हायरस म्हणा, ते दरवर्षी एक ऋतूप्रमाणे ते बदलत असतात. त्यांचे स्ट्रेन बदलत असतात. त्यांचे टाइप बदलत असतात. आपण H1N1 म्हणतो, आपण H1N3 म्हणतो, आपण H2N1 म्हणतो. तर ते असले प्रकार जे असतात, तर ते त्यामुळे हे जे व्हायरसेस जे आहेत ते मल्टिप्लाय होत असतात आणि त्यांचे ते व्हेरियंट्स आम्ही म्युटंट्स जे म्हणतो, हे जे टाइप्स जे म्हणतो, हे 3 आणि 2 आणि हे 1 हे त्यांचे मल्टिप्लिकेशन केलेले व्हेरियंट्स असतात. त्यामुळे ह्या व्हायरसमध्ये आपल्याला शक्यतो एवढंच करायचं असतं, की आपलं आहार व्यवस्थित ठेवायचं, मास्क लावणे अत्यंत गरजेचं. दुसरी गोष्ट सेवनाबरोबर मास्क लावण्याबरोबर औषधं जे डॉक्टरांनी दिले त्यांनी व्यवस्थित घेणं. अर्धवट डोस करू नये. अर्धवट डोस झाला तर पूर्णपणे त्या रोगावर आपल्याला नियंत्रण करता येत नाही. नियंत्रण करता येत नाही आणि त्यानंतर मग आपल्याला जास्ती झालं तर आपल्याला त्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होणं सगळं करावं लागतं. त्यामुळे शेवटचं मी हेच सांगेन, की हे ॲलर्जी खोकल्यामध्ये हे जे लक्षणं जे आहे, निष्कर्ष जे आहे ते आपण हे समजूया, की ॲलर्जी खोकला जो आहे त्याला ओळखणं अत्यंत गरजेचं आहे. योग्य निदान करणं अत्यंत गरजेचं आहे आणि उपचार घेणे तर खूपच आवश्यक आहे. उगीचच OTCवर औषधं किंवा घरगुती उपचार करून जर समजा होत नसेल, तर कृपया करून डॉक्टरांचा सल्ला घेऊन त्याचं रोजच्या रोज मिळवून किंवा डॉक्टरांचा सल्ला घेऊन त्याच्यावर मात करता येईल आणि रोजच्या आयुष्यात आपल्याला त्रास कमी करता येईल. धन्यवाद.